व्हॉट इज ग्रीन केमिस्ट्री? ग्रीन केमिस्ट्रीला आपण वेगळ्या नावाने पण ओळखतो किंवा ग्रीन केमिस्ट्री सस्टेनेबल केमिस्ट्री या नावाने पण ओळखली जाते. केमिस्ट्री दॅट इज बिनाइन बाय डिझाईन पोल्युशन प्रिव्हेन्शन ऍट द मॉलिक्युलर, म्हणजे मॉलिक्युलर लेवलला पोल्युशनचं प्रिव्हेन्शन करण्यासाठी पण याचा वापर केला जातो. नेक्स्ट आहे फोकस ऑन प्रोसेसेस अँड प्रोडक्ट्स दॅट रिड्यूस और इलिमिनेट द यूज ऑफ पोल्युटिंग सबस्टन्स. पोल्युशन होतं म्हणजे नेमकं काय होतं की अनवॉन्टेड पार्टिकल ज्याचा की रियूज नाही आहे ते एन्व्हायरमेंट मध्ये येतात. और व्हेन एव्हर यू आर सिंथेसाइजिंग एनी प्रोडक्ट ऍट दॅट टाइम तुम्हाला नको असलेला बाय प्रोडक्ट त्याच्यामध्ये येतो आणि त्याचा फर्दर जर वापर होत नसेल तर असे प्रोडक्ट्स तयार होऊ नये किंवा कमी प्रमाणात तयार व्हावेत. ओके, तर अशा सबस्टन्सेसला आपण पोल्युटिंग सबस्टन्सेस म्हणतो. ओके, तर असे सब पोल्युटिंग सबस्टन्स आपल्याला कम्प्लिटली रिएक्शन मधनं बाहेर किंवा सिंथेसिस होऊ द्यायचे नाही किंवा झाले तर कमीत कमी होऊ द्यायचे आणि तयार झालेले सबस्टन्सेस रियूज साठी पण त्याचा प्रोव्हिजन पाहायचं. एनी सिंथेसिस वेदर परफॉर्म्ड इन अ टीचिंग म्हणजे आपण जे करतो लॅबोरेटरीज और इंडस्ट्री शुड क्रिएट नन और मिनिमम बाय प्रोडक्ट्स. सिंथेसिस जिथे कुठे होत असेल तिथं तुम्हाला लॅबोरेटरी लेवलला टीचिंग मध्ये अकॅडमिक्स मध्ये किंवा इंडस्ट्रीज मध्ये जिथे कुठे सिंथेसिस होते तिथे ट्राय करायचं आहे की बाय प्रोडक्ट तयार होऊच नाही किंवा तयार झाला तर मिनिमम बाय प्रोडक्ट तयार व्हावा जो की ऍटमॉस्फिअरला पोल्यूट करणार नाही. नेक्स्ट इकॉनॉमिकल. द बेनिफिट्स ऑफ ग्रीन केमिस्ट्री. इकॉनॉमिकल असलं पाहिजे म्हणजे बजेटमध्ये, नाहीतर आपल्याला एन्व्हायरमेंट वाचवायचं म्हणजे जर आपण जास्त केमिकल खर्च करतो किंवा हायली कॉस्टलियर केमिकल घेत असू तर मग ते लॉस होईल किंवा फायनान्शियली नॉट बेनिफिशियल. त्याप्रमाणे जो प्रोडक्ट तयार होईल तो कॉस्टलियर होईल, मग तो नॉर्मल पीपलला परवडणार. दॅट्स एनर्जी इफिशियंट असायला. ओके, याच्यामुळे एनर्जी इफिशियंट होते. का बरं? आता बघा, एनर्जी इफिशियंट म्हणजे जो काही प्रोडक्ट आपण तयार करणार त्याच्यात कमीत कमी एनर्जी वापरायचं, जसं की आपण मायक्रोवेव्हचं एक्झाम्पल डिस्कस केलं. इकॉनॉमिकल मध्ये जसं तुमचं पोल्युटिंग सबस्टन्सेस येणार नाही म्हणजे अदर एन्व्हायरमेंटचे पॅरामीटर्स आहेत ते पण मेंटेन होते. लोअर कॉस्ट ऑफ प्रोडक्शन अँड रेग्युलेशन. ग्रीन केमिस्ट असल्यामुळे तुम्हाला असे बाय प्रोडक्ट तयार होणार नाही. बाय प्रोडक्ट तयार नाही होणार याचा अर्थ रिएक्टंट पूर्णच्या पूर्ण एम्प्लॉय होतील त्याच्यामध्ये किंवा वापरले जातील. दॅट्स वाय प्रोडक्शन कॉस्ट कमी होतं आणि त्याचं रेग्युलेशन पण सोपं जातं. लेस वेस्ट. याच्यामुळे बाय प्रोडक्ट कमी होतात किंवा नन होतात तर त्याच्यामुळे वेस्टेज कमी होतं. ऍक्सिडेंट्स फ्युअर होतात कारण जेवढे काही तुम्ही रिएक्टंट एम्प्लॉय करताय तेवढेच त्याच्यात प्रोडक्ट तयार होतो, म्हणजे ऍक्सिडेंटचे चान्सेस कमी आहेत. सेफर प्रोडक्ट्स ऑलवेज अ सेफर, कारण बाय प्रोडक्ट तयार होत नाही म्हणजे दुसरा केमिकल तुमच्या प्रोडक्टमध्ये येणार नाही. हेल्थियर वर्क प्लेसेस अँड कम्युनिटीज. जे काही वर्क प्लेसेस असतील हे सिंथेसिससाठी किंवा जिथे कुठे हा प्रोडक्ट वापरला जाईल ते सगळे हेल्थियर राहतील. बाय प्रोडक्ट नसल्यामुळे किंवा इम्प्युरिटीज नसल्यामुळे त्याचे साईड इफेक्ट्स दिसणार नाही. प्रोटेक्ट ह्युमन हेल्थ अँड एन्व्हायरमेंट. दिस इज द आपण करतच आहोत की एन्व्हायरमेंटला प्रोटेक्ट करायचं आणि त्याच्यामुळे अल्टिमेटली आपण ह्युमन हेल्थला प्रोटेक्ट करतो, कारण एन्व्हायरमेंटमध्ये सगळ्यात जास्त कन्झम्पशन ऑफ एन्व्हायरमेंटल मटेरियल हे ह्युमन्सद्वारे. नेक्स्ट, वाय डू वी नीड ग्रीन केमिस्ट्री? का बरं गरजेची आहे आपल्याला? वाय? बिकॉज केमिस्ट्री इज अनडिनायबली अ व्हेरी प्रॉमिनंट पार्ट ऑफ अवर डेली लाईफ. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत किंवा शरीरात सुद्धा नंबर ऑफ केमिकल रिएक्शन चालतात. त्याच्यामुळे हा एक व्हेरी प्रॉमिनंट पार्ट आहे आपल्या डेली लाईफचा. आपण सकाळी उठल्यापासून वेगवेगळे प्रोडक्ट्स वापरतो, कन्झ्युम करतो, यूज करतो, त्या सगळ्यांमध्ये केमिस्ट्री इन्व्हॉल्व आहे. केमिकल डेव्हलपमेंट्स ब्रिंग न्यू एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम्स. केमिकलमध्ये ज्या ज्या वेळेस डेव्हलपमेंट झाली त्यावेळेस नवीन एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम्स तयार झाले. एका ठिकाणी ते पॉझिटिव्ह आहे, जो काही तुम्ही डिस्कवरी करत आहात सायंटिस्ट सोबत त्याच्या प्रॉब्लेम्स पर तयार होतात, बट दॅट इज ॲट अ एन्व्हायरमेंटल लेवल. अँड हार्मफुल अनएक्सपेक्टेड साईड इफेक्ट्स. त्याच्यामुळे काय होतं की हे प्रॉब्लेम्स हार्मफुल असतात, अनएक्सपेक्टेड साईड इफेक्ट देऊ शकतात, विच रिझल्ट्स इन द नीड ऑफ ग्रीन केमिकल प्रोडक्ट. जसं की डीडीटीचा वापर आपण करायचो, पण डीडीटी मुळे फर्दर आपल्याला युजेस इन्सेक्टसाठी वापरायचो, पण ते डीडीटी पावडरमध्ये यायला लागलं, तुमच्या दुधामध्ये यायला लागलं. कारण डीडीटी ज्यावेळेस आपण तणांवरती मारतो तर ते आपले गाई म्हशी खातात त्या गवताला, मग तो इफेक्ट तुम्हाला दुधामध्ये दिसतो. त्याच्यामुळे बॉडीमध्ये नको ते चेंजेस व्हायला लागतात ह्युमन कन्झम्पशनमुळे. म्हणजे आपण जरी डायरेक्टली डीडीटी वापरत नसतो तर वी आर इनडायरेक्टली कन्झ्युमिंग द डीडीटी. आता याचा वापर कमी झाला,
हा फायदेशीर होता, कारण डीडीटी ज्यावेळेस तणनाशक किंवा तुमचं इन्सेक्टिसाइड्स म्हणून वापरला जायचा त्यावेळेस तो फार प्रॉमिनंट रिझल्ट दिले त्याने ऍज अ इन्सेक्टिसाइड्स. पण ह्युमन बॉडीमध्ये ज्यावेळेस ऑब्झर्व झाला त्यावेळेस तो त्रासदायक. ग्रीन केमिस्ट्री लुक्स पोल्युशन प्रिव्हेन्शन. पोल्युशनचं प्रिव्हेन्शन करायचंय मॉलिक्युलर स्केल, कारण सगळ्यात अगोदर जिथे कुठे पोल्युशन तयार होतं एक्स्ट्रा मॉलिक्युल तयार झाला 1, 2, 4 अशा पद्धतीने नंबर ऑफ केमिकल मॉलिक्युल्स तयार होतात आणि दॅट क्रिएट्स द पोल्युशन. तर आपण मॉलिक्युलर लेवलला ऍट द पॉइंट ऑफ सोर्सच त्याला आपण डिमिनिश करण्याचा प्रयत्न करू. इट इज एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट एरिया ऑफ केमिस्ट्री ड्यू टू द इम्पॉर्टन्स ऑफ केमिस्ट्री इन आवर वर्ल्ड टुडे अँड द इम्प्लिकेशन इट कॅन शो ऑन आवर एन्व्हायरमेंट. हे कशासाठी की केमिस्ट्रीचा वापर प्रत्येक ठिकाणी आहे, त्याच्यामुळे आपण केमिस्ट्रीवर फार जास्त डिपेंडेंट आहोत किंवा इम्पॉर्टंट पार्ट. जर केमिस्ट्री नसेल तर जर आपण सिंथेसिसच थांबवलं तर आपलं जगणं थांबेल. त्याच्यामुळं सध्याच्या जगामध्ये केमिस्ट्रीचा वापर थांबवणं अशक्यप्राय गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला ट्राय करायचं केमिस्ट्रीचा वापर करायचा विथ लेसर पोल्युटंट्स किंवा लेसर हॅझार्डस केमिकल्स. The green chemistry program supports the invention of more environment friendly chemical processes. The green chemistry काय करतं की एन्व्हायरमेंट मध्ये जे पोल्युशन्स होतात किंवा अननेसेसरी पोल्युटंट्स येतात त्याला आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो बाय अल्टरिंग द सम ऑफ द केमिकल प्रोसेसेस, यूज ऑफ सम सेफर केमिकल्स किंवा लेस हॅझार्डस केमिकल्स, रिॲक्टंट्स अशा पद्धतीने वापरायचे की त्याचा पूर्णपणे प्रोडक्ट मध्ये वापर झाला पाहिजे. इवन इलिमिनेट द जनरेशन ऑफ हॅझार्डस सबस्टन्स. याचा वापर करून ग्रीन केमिस्ट्रीचा वापर करून आपण काय करतो की हॅझार्डस केमिकल कम्प्लिटली डिमिनिश करण्याचा पण प्रयत्न किंवा तयारच होऊ नये अशा पद्धतीने. दिस प्रोग्राम वर्क्स व्हेरी क्लोजली विथ द 12 प्रिन्सिपल्स ऑफ ग्रीन केमिस्ट्री. ग्रीन केमिस्ट्रीच्या 12 प्रिन्सिपल्स आहेत, त्याच्यावरती ही पूर्ण ग्रीन केमिस्ट्री डिपेंडेंट आहे. तर काय ते 12 प्रिन्सिपल्स? लेट्स सी. प्रिन्सिपल ऑफ ग्रीन केमिस्ट्री. ओके, 12 प्रिन्सिपल्स ऑफ green chemistry. In that, prevention. It is a better to prevent waste than to treat or clean up waste after it is formed. जसे की आपण ज्यावेळेस कुठलीही वस्तू वापरतो तर त्याच्यात काही अननेसेसरी पार्ट येतात जो की वेस्ट आहेत. कचरा, कचरा तयार झाल्यानंतर त्याला ट्रीट करणं अवघड आहे किंवा त्याचा रियूज होणं अवघड आहे. तर आपण जर प्रयत्न केला की जो काही कचरा आपण आणलाय किंवा जो प्रोडक्ट्स आपण खरेदी त्याच्यासोबत येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जसे की आपण कॅरी बॅग मध्ये व्हेजिटेबल्स आणतो तर त्याचा रियूज होत नाही किंवा झाला तर आपण डायरेक्ट ते फेकण्यासाठी वापरतो, ते परत कन्झ्युम कुठेही डिमिनिश होत नाही, ती तशीच जाते, डिग्रेड होत नाही. तर असा अवॉइड करायचा आपल्याला. तर ह्याच्यासाठी काय की आपण कॅरी बॅग वापरण्याऐवजी जर आपण पेपर बॅग्स वापरले किंवा घरातली कापडी पिशवी नेली तर आपला कचराच तयार होणार. सो सिमिलर वे मध्ये असे केमिकल्स आपल्याला तयार करायचे की ज्याच्यामुळे वेस्ट केमिकलच तयार होणार नाहीत किंवा तयार झाले तर फार कमी प्रमाणात होतील आणि ज्याची ट्रीटमेंट इझी. तर आपल्याला काय करायचं? प्रिव्हेन्शन करायचं. ओके, ती तयार होऊ नये ह्याच्यासाठी ट्राय करायचं. हे पहिलं प्रिन्सिपल आहे. ॲटम इकॉनॉमी. ॲटम इकॉनॉमी काय? सिंथेटिक मेथड्स should be designed to maximize the incorporation of all materials used in the process into the final product. जेवढे काही आपण रिएक्टंट वापरू ते सगळेच्या सगळे प्रोडक्ट मध्ये रिफ्लेक्ट व्हावेत, अननेसेसरीली बाय प्रोडक्ट्स तयार होऊ नयेत. हे म्हणजेच ॲटम इकॉनॉमी. अशा पद्धतीने आपल्याला डिझाईन करायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर लेस हॅझार्डस केमिकल सिंथेसिस. लेस हॅझार्डस, जे काही केमिकल आपण तयार करू त्याच्यामध्ये हॅझार्डस केमिकल नको, कारण त्याचे फ्युम्स किंवा त्याचा वापर किंवा त्याचा टच टू आवर बॉडी ऑल्सो क्रिएट द प्रॉब्लेम्स. आता हे काय आहे? लेस हॅझार्डस केमिकल्स. व्हेनेवर प्रॅक्टिकेबल सिंथेटिक मेथडॉलॉजी शुड बी डिझाईन टू यूज अँड generate substances that possesses little or no toxicity to human health and the environment. जो काही प्रोडक्ट किंवा बाय प्रोडक्ट तयार होतोय तो अशा पद्धतीचा असो की एकदम लेस टॉक्सिक असावा, ह्युमन हेल्थ जे आहे त्यालाही आणि एन्व्हायरमेंटला. नेक्स्ट, डिझाईन सेफर केमिकल्स. केमिकल प्रोडक्ट शुड बी डिझाईन टू प्रिझर्व इफिकेसी ऑफ द फंक्शन व्हाईल रिड्युसिंग द टॉक्सिसिटी. सेफर केमिकलचं डिझाईन करायचं. केमिकल प्रोडक्ट शुड बी डिझाईन टू प्रिझर्व इफिकेसी, म्हणजे इफिकेसी तर त्यांनी दाखवली पाहिजे पण टॉक्सिसिटी
कमी झाली पाहिजे. म्हणजे इफेक्ट जो त्या केमिकलचा आहे तो राहिला पाहिजे किंवा चांगला असला पाहिजे, पण टॉक्झिसिटी कमी, म्हणजे साइड इफेक्ट्स नको. सेफर सॉल्व्हंट्स अँड ऑक्झिलरीज. The use of auxiliary substances like solvents, separating agents, likewise, should be made unnecessary whenever possible and when used innocuous, म्हणजेच harmless. आपण सॉल्व्हंटचा कमीत कमी वापर करावा किंवा नाही केला तरी तो प्रोडक्ट सिंथेसाइज होतो का याबद्दलही आपल्याला ह्या प्रिन्सिपल मध्ये वर्कआउट होतं. शुड बी मेन अननेसेसरी. ओके, म्हणजे नाही वापरायचा किंवा वापरला तर तो हार्मलेस असावा solvent. Okay, so that the produced chemical or the product should be properly utilized. Designed for energy efficiency. Energy requirements should be recognized for their environmental, economic impacts and should be minimized. एनर्जी रिक्वायरमेंट जे आहे डिझाईन ऑफ एनर्जी इफिशियन्सी या प्रिन्सिपल मध्ये एनर्जीची जी रिक्वायरमेंट आहे ती रिकॉग्नाइज करायची आणि इन्व्हायरमेंट आणि इकॉनॉमिकच्या इम्पॅक्ट्स मध्ये ती कमी करण्याचा प्रयत्न करायचा. सिंथेटिक मेथड शुड बी कंडक्टेड ऍट अँबिएंट टेम्परेचर अँड प्रेशर. जे काही सिंथेटिक रिॲक्शन असतील त्या कमीत कमी टेम्परेचर किंवा अँबिएंट म्हणजे जेवढं लागतं तेवढंच टेम्परेचर द्यायचं. ओव्हर हिटिंग नकोय किंवा ओव्हर प्रेशर पण नकोय. जेवढं गरजेचं आहे तेवढंच त्याच्यामध्ये द्यायचं आहे. सातवं प्रिन्सिपल आहे यूज ऑफ रिन्युएबल फीडस्टॉक. यूज ऑफ रिन्युएबल फीडस्टॉक. रॉ मटेरियल फीडस्टॉक शुड बी रिन्युएबल रादर दॅन डिप्लेटिंग whenever technically and economically practical. रॉ मटेरियल और फीडस्टॉक जे आहेत रिन्युएबल असावे रादर दॅन डिप्लेटिंग. ओके, जे काही मटेरियल आपण बनवतोय ते अनयूज असल्यापेक्षा त्याला आपण परत काहीतरी ट्रीटमेंट देऊन दुसऱ्या रिएक्शन मध्ये वापरता यावं किंवा त्याच रिएक्शन. त्याच्यामुळे काय आपला जो फर्दर रिएक्शनचा खर्च असेल तो कमी होईल आणि इट विल बिकम द इकॉनॉमिक. नेक्स्ट पुढला प्रिन्सिपल आठवं रिड्यूस डेरिव्हेटिव्स. अननेसेसरी डेरिव्हेटायझेशन दॅट इज ब्लॉकिंग ग्रुप, protection, deprotection, temporary modification, physical, chemical process should be avoided wherever possible. म्हणजे काही वेळेस काय असतं की ड्यू टू द केमिकल रिक्वायरमेंट किंवा सिंथेसिस करत असताना फंक्शनल ग्रुप प्रिझर्व करण्यासाठी आपण काही फंक्शन ग्रुप ब्लॉक करतो आणि मग त्याच्यावर दुसरा फंक्शनल ग्रुप ऍड करतो. जनरली हे हेट्रोसायक्लिक्स मध्ये होतं कारण रिंग ओपनिंग अवॉइड करण्यासाठी आपल्याला एक केमिकल कंपाऊंड तिथे द्यावा लागतो फंक्शनल ग्रुप आणि मग आपण त्याच्यावरती सबस्टिट्यूशन देतो. तर त्या केसमध्ये अननेसेसरी स्टेप्स वाढतात. आपल्याला जो अल्टिमेट प्रोडक्ट पाहिजे त्याच्याऐवजी येतो. तर असं होऊ नये. रिड्यूस डेरिव्हेटिव्ह. तर ह्या अननेसेसरी स्टेप्स आपल्याला कमी करता येतात का हे याच्या रिड्यूस डेरिव्हेटिव्ह या प्रिन्सिपल अंडर स्टडी केलं जातं. कॅटालायसिस. कॅटालिटिक रिएजंट ऍज अ सिलेक्टिव्ह ऍज अ पॉसिबल. ज्यावेळेस आपण कॅटालिटिक रिएजंट वापरतो तो जिथं आपल्याला कॅटालिसिस करायचं त्याच पार्टवर त्यांनी वर्क केलं पाहिजे म्हणजे तो सिलेक्टिव्ह असतो. नको त्या ठिकाणी किंवा अननेसेसरी पार्ट्सला स्ट्रक्चरचे त्यांनी सिलेक्टिव्ह असायला नको, नॉन सिलेक्टिव्ह असावं. आर सुपेरियर टू स्टॅच्योमेट्रिक रिएजंट्स. ओके, कॅल्क्युलेशन पेक्षा तो सिलेक्टिव्ह असला पाहिजे. का? कारण त्यांनी सिलेक्ट झाला किंवा रिएजंटची रिएक्शन झाली तर ते कॅटालिसिस होईल आणि उरलेला वी कॅन सेपरेट इट आउट. ओके, तर कॅल्क्युलेशन मध्ये बेटर देतो असताना तर तो सिलेक्टिव्ह असावा त्या हिशोबाने. नेक्स्ट आहे 10वं प्रिन्सिपल डिझाईन फॉर डिग्रेडेशन. जे काही केमिकल प्रोडक्ट्स आहेत शुड बी डिझाईन सो दॅट द एंड ऑफ देअर फंक्शन दे डू नॉट परसिस्ट इन द एन्व्हायरमेंट. त्यांचा वापर झाल्यानंतर त्यांचं डिग्रेडेशन व्हायला हवं आणि ते सुद्धा लवकरात लवकर. जसं की पेपर जर आपण पाहिले तर दे कॅन बी रियूज्ड और दे कॅन डिग्रेड इझिली. पण प्लास्टिक तसं होत नाही. तसेच आता प्लास्टिक मध्ये केमिकल जास्त, पेपर मध्ये पण केमिकल्स आहेत बट दे कॅन डिग्रेड इझिली. तर आता प्लास्टिक मध्ये तसं डिग्रेडेशन होईल का हे पण. अँड इन्स्टेड ब्रेकडाऊन इनटू इनॉक्युअस डिग्रेडेशन प्रोडक्ट्स. बरं, ब्रेकडाऊन जरी झालं तर तो हार्मलेस डिग्रेडेशन प्रोडक्ट असावेत. जसे की प्लास्टिक जाळल्याने त्याचा साईज कमी होतो पण त्याच्यामुळे तयार होणारे गॅसेस हे अजून जास्त हार्मफुल आहेत. त्याच्यामुळं जे काही डिग्रेडेशन प्रोडक्ट्स तयार होतील ते हार्मलेस असेल. 11th प्रिन्सिपल आहे रिअल टाइम अनालिसिस फॉर पोल्युशन प्रिव्हेन्शन. अनालिटिकल मेथोडॉलॉजीज नीड टू बी फर्दर डेव्हलप. अनालिसिस प्रोसेस आपल्या डेव्हलप करायला हव्यात
ज्या की फर्दर डेव्हलप टू अलाउ फॉर रिअल टाइम इन प्रोसेस मॉनिटरिंग अँड कंट्रोल प्रायर द फॉर्मेशन ऑफ हजार्डस सबस्टन्स. हवेत कुठले केमिकल आलेत, आता फक्त सांगतो की किती पोल्युटेड एअर आहे, त्याच्यात किती हजार्डस केमिकल्स आहेत, हे आपल्याला जर लवकरात लवकर अनालाइज करता आलं तर त्याच्यावरती उपाय पण शोधता येऊ शकतो. त्याचा इफेक्ट कधी दिसतो, ज्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये रिॲक्ट होते तेव्हा तो त्याचा इफेक्ट दिसायला लागतो, मग ते पोल्युटंट आहे असं कन्सिडर केलं जातं. तसं न होता एन्व्हायरमेंटमध्ये जर नवीन गॅसेस दिसत असतील किंवा अननेसेसरी पोल्युटंट्स जे आहेत त्याचं इझी अनालिसिस व्हायला. आता फक्त मेट्रो सिटीज मध्ये आपल्याला पोल्युशन इंडिकेटर दिसतात, ग्रामीण भागात दिसत नाहीयेत किंवा नॉर्मल डिस्ट्रिक्ट प्लेसेस वरती दिसत नाहीये, तर ते दिसायला हवेत. सो याच्यामध्ये इन्व्हेन्शन व्हायला हवं की इझिली आपल्याला अनालिसिस करता यावं हजार्डस केमिकल्स. इनहेरंटली सेफर केमिस्ट्री फॉर ऍक्सिडेंट प्रिव्हेंशन, हे 12व्या नंबरचं प्रिन्सिपल आहे. सबस्टन्सेस अँड द फॉर्म ऑफ सबस्टन्सेस युज्ड इन अ केमिकल प्रोसेस should be chosen so as to minimize the potential for chemical accidents, including releases, explosion and fires. सगळ्यात जास्त जे केमिकल आपल्याला वापरायचे ते सेफर केमिकल वापरायचे आणि ऍक्सिडेंटचं प्रिव्हेन्शन करायचं, जे की लॅब लेवलला होतं. याच्यासाठी आपल्याला जे काही केमिकल आपण वापरतो ते फार कमी प्रमाणात किंवा लेस हजार्डस केमिकल, जास्त सेफर केमिकल्स वापरायचे, सो दॅट मिनिमाइज द पोटेन्शियल फॉर केमिकल ऍक्सिडेंट्स, इन्क्लुडिंग रिलीजेस, एक्सप्लोजन आणि फायर्स. याच्यामध्ये पण त्याचा अवॉइडेबल होईल, कारण ते फ्लेमेबल असू नये किंवा कमीत कमी फ्लेमेबल असावे, असलं तर एकदम भडका करणारे ते असू नये अशा पद्धतीने. नेक्स्ट, प्रिव्हेन्शन ऑफ वेस्ट बाय प्रोडक्ट्स. हा जो पहिला प्रिन्सिपल आपण पाहिला, ओके, त्याच्यामध्ये प्रिव्हेन्शन. ओके, आपण एक एक प्रिन्सिपल आता पुढे जाऊ. प्रिव्हेन्शन ऑफ वेस्ट बाय प्रोडक्ट्स. इट इज बेटर टू प्रिव्हेंट It is better to prevent waste byproducts than to treat or clean up the waste after it is formed. म्हणजे तयार झाले रोग होण्याच्या अगोदर त्याचं प्रिव्हेंट करणं गरजेचं आहे किंवा बेटर आहे, तर आपण वेस्टच तयार होऊ द्यायचं. कॅरी आउट अ सिंथेसिस इन सच अ वे सो दॅट फॉर्मेशन ऑफ वेस्ट बाय प्रोडक्ट्स मिनिमम ऑर absent. बघा, बाय प्रोडक्ट्स हे कमीत कमी किंवा नाहीच तयार झाले तर अशा पद्धतीचं सिंथेसिस करायचं. कॉस्ट इन्व्हॉल्व इन द ट्रीटमेंट अँड डिस्पोजल ऑफ वेस्ट ऍड्स टू ओव्हरऑल प्रोडक्शन कॉस्ट. जर बाय प्रोडक्ट्स तयार झाले तर त्याची ट्रीटमेंट किंवा त्याच्या फर्दर हजार्डसचा हार्मलेस करण्यासाठी आपल्याला कॉस्ट लागेल आणि तो कॉस्ट ओव्हरऑल प्रोडक्शन कॉस्ट मध्ये काउंट होईल. याचा अर्थ की आपला जो सिंथेसिस मेथड आहे ती कॉस्टलियर. The unreacted starting material also form a part of these waste. जे स्टार्टिंग मटेरियल ते जर पूर्णपणे रिॲक्ट नाही झालं याचा अर्थ तोही एक वेस्ट असेल. If discharged causes pollution and requires expenditure for cleaning up. जर ते जे काही अनवॉन्टेड मटेरियल असेल, स्टार्टिंग मटेरियल अनरिॲक्टेड असेल किंवा बाय प्रोडक्ट हे जर आपण तसेच पाठवले किंवा तसेच डिस्कार्ड जर केले तर त्याला क्लीन करण्यासाठी परत आपला खर्च होतो. नेक्स्ट, मॅक्झिमम इनकॉर्पोरेशन ऑफ रिएक्टंट्स into final products or atom economy. Okay, synthetic methods should be designed to maximize the incorporation of all materials, starting materials and the reagents used in the process into the final product. Chemists globally consider that if the yield of a reaction is above 90%, yield of the reaction is a 90%, then the reaction is good. Percentage yield is actual mass of the product divided by theoretical mass of the product into 100. Okay, this is the theoretical yield. Sorry, percentage yield जी आहे ती 90% च्या above पाहिजे. For example, benzene reacts with the sulfuric acid and sodium hydroxide in basic condition, gives us the phenol. Okay, याचं कॅल्क्युलेशन कसं होतं हे तर माहिती आहे. सोडियम सल्फेट हा बाय प्रोडक्ट आहे आणि वॉटर. द इक्वेशन इंडिकेट्स दॅट 1 मोल ऑफ बेन्झीन 78 ग्राम should yield 1 mole of phenol, that is 88 gram. But the other reactions takes place and the actual mass of phenol will be in the region of 77 gram. किती व्हायला पाहिजे, 78चं
88 ग्राम तयार झालं पाहिजे, पण अदर रिएक्शन झाल्यामुळे किती होते, फक्त 77. गिव्स द यील्ड अबाउट 88%. ओके, पर्सेंटेज ऍक्च्युअल मास ऑफ द प्रोडक्ट, थेरोटिकल ऍक्च्युअल मास ऑफ द प्रोडक्ट किती आहे, 77, थेरोटिकल किती आहे, 88 इंटू 100 म्हणजे 87, विच इज अप्रॉक्सिमेटली 88%, विच इज अ नॉट सो गुड बट नियर टू गुड, म्हणजे अबो 90% असं. 100% yield synthesis perfectly efficient, 100% yield देत असेल ते perfect, but it generates significant amount of waste byproducts, not green synthesis. Green synthesis maximum incorporation of the starting materials and the reagents in the final products. Next. Next, it is method, atom economy मध्ये method of expressing how efficiently a particular reaction makes use of the reactant atoms. Calculation of atom economy कशी करतात? Atom economy is equal to mass of atoms in desired product divided by mass of atoms in a reactants into 100. ओके, याच्यामध्ये yield कॅल्क्युलेट केली जात नाही, तर जेवढे ॲटम आपण प्रोडक्ट मध्ये डिझायर करतोय ते डिवाइडेड बाय रिएक्टंट मध्ये किती आयटम्स आहेत त्यांचा मास इंटू 100, दिस विल बी द ॲटम इकॉनॉमी. आता बघूयात एक्झाम्पल. बेन्झिन कॅन बी ऑक्सिडाइज टू मेक मॅलिक अनहायड्रेट. हे बेन्झिन आहे, मॅलिक अनहायड्रेटचे सिंथेसिस करतोय. याच्यामध्ये आहे 78 1272 ओके 78, ऑक्सिजन 144 96. ॲटम इकॉनॉमी बघा, याच्यामध्ये जे आहे मास ऑफ ॲटम्स इन अ डिझायर्ड प्रोडक्ट 96, 4.5 O2 म्हणजेच 96, सॉरी प्रोडक्ट्स मध्ये 96 आहेत. मास ऑफ ॲटम्स रिएक्टंट मध्ये टोटल आहे 144. ओके, सो 32 आणि हे 78. ओके, हे रिएक्टंट्स हे किती आहेत, 78 प्लस 144, तर याची ॲटम इकॉनॉमी आहे 43%. म्हणजे जेवढे ॲटम्स प्रोडक्ट मध्ये येत आहेत तेवढेच ॲटम रिएक्टंट मध्ये वापरले तर ते 100% होते. पण इथं काय होतंय की किती जास्त ॲटम्स आपण वापरतोय आणि प्रोडक्ट मध्ये किती लेस येतात, 50% पेक्षा सुद्धा लेस items याच्यात येत आहेत. The atom economy of this reaction is 43%. Calculating using relative formula masses, this means that 40% of mass of the reactant ends up in the desired product. म्हणजे रिएक्टंटचा किती वापर होतोय, फक्त 43%. बाकीचा 57% is a waste or the byproduct. Next, benzene can be oxidized to make malic anhydride, important intermediate chemical. आता बघा atom economy either 43%. The atom economy of this reaction is a 43%. Then calculated using the relative formula masses, this means 43% of the mass reactant ends up in the desired product. Rearrangement reactions, याच्यामध्ये these reactions involve in the rearrangement of atoms that make up the molecule. For example, allyl phenyl ether or on heating at 200 degrees Celsius gives orthoallyl phenol, 100% economic. कशी काय, याच्यात जेवढे atoms आहेत तेवढेच्या तेवढे इथे इन्व्हॉल्व आहेत. बघा allyl phenyl ether, याच्यात एकही मॉलिक्यूल रिमूव्ह नाही झाला किंवा ऍड नाही झाला, फक्त हिटिंग आहे ते आहे 200 डिग्री सेल्सिअस. नेक्स्ट, ऍडिशन रिएक्शन. Addition of hydrogen to an olefin, propene, propane. Okay, 100% atom economic. म्हणजे ज्याच्यात की जेवढे ॲटम आपण रिएक्टर मध्ये वापरू तेवढे ॲटम आपले प्रोडक्ट्स मध्ये यायला हवेत. दॅट इज द इम्पॉर्टंट. नेक्स्ट, cycloaddition reactions and bromination of olefins. आता इथे बघा, ब्युटाडाइन reacts with the CH2 ethene, gives you the cyclohexane, that is 100% economical, just the movement of bonds. Okay, afterwards propane reacts with 1,2 dibromopropane. Okay, काय फरक झालाय, सगळेच्या सगळे ॲटम्स वापरले गेले. दिस इज द 100% इकॉनॉमिकल. सबस्टिट्यूशन रिएक्शन्स, याच्यामध्ये बघा, one atom or group of atoms is replaced by another atom or group of atoms. The atom or group that is replaced not utilized in the final product.
In this reaction, the leaving group C2H5O and one hydrogen atom of the amine is not utilized. Less atom economical than rearrangement. Rearrangement reaction ही most economical आहे, त्याच्यामुळे we should try for the rearrangement for the synthesis of product. Ethyl propanoate, मिथाइल अमाइन. आता ही सबस्टिट्यूशन रिएक्शन, याच्यात काय होतं, एन मिथाइलचं सबस्टिट्यूशन होतं जसं की ते सांगितलं. इन दिस लिव्हिंग ग्रुप इज C2H5O. ओके, इथाइल ऑक्साइड याच्यातून चाललाय, जो की हा चाललेला. त्याच्या ठिकाणी काय होतं, NHCH3. दिस इज नॉट द एज कम्पेअर टू रिअरेंजमेंट, याची इकॉनॉमी कमी आहे. Elimination reaction. In elimination reaction, two atoms or groups of atoms are lost from the reactant to form a pi bond. ह्याची पण ॲटम इकॉनॉमी लेस असणार आहे, कारण रिमूव्हल होतंय ॲटमचं, त्याच्यामुळे ॲटम इकॉनॉमी लेस आहे, 35 to 30% लेस ॲटम इकॉनॉमी दॅन द अबो रिएक्शन. म्हणजे रिअरेंजमेंट आणि सबस्टिट्यूशन पेक्षा सुद्धा एलिमिनेशनची कमी आहे. डिहायड्रोहॅलोजिनेशन, याची इकॉनॉमी बघूयात आपण. डिहायड्रोहॅलोजिनेशन म्हणजे ब्रोमीन आणि हायड्रोजन हे दोन्ही रिमूव्ह होतात, याचा अर्थ ॲटम इकॉनॉमी कमीच येणार आहे. पण दोन्ही जात असताना हायर मॉलिक्युलर वेटचे कंपाऊंड एलिमेंट्स जात आहेत, त्याच्यामुळं ॲटम इकॉनॉमीचा विचार केला तर हे सगळ्यात कमी आहे. ॲटम इकॉनॉमी यांची सगळ्यात कमी आहे, दॅट इज 27%. इवन लेस ॲटम इकॉनॉमिकल दॅन हॉफमन एलिमिनेशन रिॲक्शन. नेक्स्ट, लेस हॅझार्डस केमिकल सिंथेसिस. हा तिसरा पॉइंट आहे किंवा तिसरं प्रिन्सिपल आहे. Whenever practicable, synthetic methodologies should be designed to use and generate substances that possesses little or no toxicity to human health and environment. Risk is equal to hazard and exposure. Eliminate the hazard, no need to worry about the exposure. आता कशामुळे रिस्क आहे की एक तर हजार्डस आहेत आणि त्याचा एक्सपोजर झाला तर, जर आपण हजार्डच काढून टाकलं तर एक्सपोजर जरी झाला तरी त्याच्यामुळे आपल्याला काही त्रास होणार नाही. Next, the chemical synthesized dyes and paints should be safe to use. Thalidomide was used for lessening the effects of nausea and vomiting during pregnancy. The children born to women taking the drug suffered birth defects, including the missing or deformed limbs. Thalidomide चा वापर कशासाठी केला होता की नॉजिया आणि वॉमिटिंग प्रेग्नन्सी मध्ये कमी व्हावी, पण त्याचा इफेक्ट असा झाला की तो चाइल्डवर इफेक्ट करतोय किंवा लिम्बची डिफॉर्मिटी. दिस इज द डेंजरस केमिकल और हॅझार्डस. Okay, thus the use of thalidomide was banned when the drug withdrawn. The drug market मध्ये काढून गेला. With the advancement of technology, the designing and production of safer chemicals has become possible. जशी जशी टेक्नॉलॉजी वाढत गेली तसे तसे आपण लेस हॅझार्डस केमिकल वापरत आहोत. ओके, आणि हे अजून चालतच राहतं. पॉलीकार्बोनेट सिंथेसिस, दॅट इज फॉस्जिन प्रोसेस. आता पॉलीकार्बोनेट डिसऑर्डर, फॉस्जिन इज अ हायली टॉक्सिक. आपण ज्यावेळेस पॉलीकार्बोनेट तयार करतो त्यावेळेस तिथं जे तयार करणारे पर्सन असतात त्यांनी गॅस प्रोटेक्शन किंवा इनहेलेशन जर झालं फॉस्जिनचं तर ते करोजिव्ह आहे किंवा टॉक्सिक, हायली टॉक्सिक आहे. सो इट मे गिव्ह द लिथल इफेक्ट टू द पर्सन्स वर्किंग इन द जनरेशन ऑफ पॉलीकार्बोनेट सिंथेसिस. ओके, नेक्स्ट, रिक्वायर्स लार्ज अमाउंट ऑफ कोबाल्ट क्लोराइड. लार्ज अमाउंट ऑफ कोबाल्ट क्लोराइडचा जास्त वापर यामध्ये केला जातो. पॉलीकार्बोनेट कंटॅमिनेटेड विथ क्लोरीन इम्प्युरिटीज. पॉलीकार्बोनेट जो तयार होतो त्याच्यामध्ये क्लोरीनची इम्प्युरिटीज असणार आहे. नेक्स्ट पॉइंट पाहू, लेस हॅझार्डस केमिकल सिंथेसिस. सेम पॉलीकार्बोनेट साठी आपण काय करू शकतो, सॉलिड स्टेट प्रोसेस वापरायची आहे. याच्यामध्ये डायफिनाइल कार्बोनेट सिंथेसाइज विदाउट फॉस्जिन. एलिमिनेट्स यूज ऑफ CH2Cl2 म्हणजे डायइथाइन डायक्लोराइडचा वापर याच्यात होत नाही. हायर क्वालिटी कार्बोनेट्स, कारण इम्प्युरिटी क्लोरीनची येत नाही. सेम प्रोडक्ट वी हॅव सिंथेसाइज विथ बोथ द रिएक्शन्स. दिस विल बी द सेफर वन. डिझाइन फॉर एनर्जी इफिशियन्सी. फोर्थ प्रिन्सिपल आहे. Energy requirement should be recognized for their environmental and economical impacts and should be minimized. Synthetic methods should be conducted at ambient temperature and pressure. हे सगळे एनर्जीचे पॅरामीटर्स आहेत. बायोमास कमी म्हणजे एनर्जीचा वापर कमीत कमी केला पाहिजे किंवा रिन्युएबल एनर्जीचा वापर करून आपल्याला करता येईल का याबद्दल त्याचं फाइंड आउट करायचं. ड्युरिंग केमिकल सिंथेसिस द एनर्जी रिक्वायर्ड शुड बी केप्ट टू अ मिनिमम. If the starting material and the reagents in reaction mixture has to be heated to reflux for required time,
Time required has to be kept minimum for the minimum use of energy. Use of catalyst has the great advantage of the lowering the energy requirements in the reaction. Catalyst वापर कमी करायचा त्याच्यामुळे energy requirement of reaction कमी होते. Okay. In case of reaction is a exothermic, sometimes extensive cooling is required. Adds to the overall cost. म्हणजे कूलिंग साठी जास्त खर्च येतो हिटिंग पेक्षाही, तर त्याच्यामुळे जर एक्झोथर्मिक असेल तर आपला ओव्हरऑल कॉस्ट वाढतोय. If the final product is impure, it has also be purified by distillation, recrystallization or ultrafiltration. All these steps involve energy. परत एनर्जी कन्झम्पशन आलं आणि कॉस्टिंग वाढलं. ओके. Next, by designing the process such that there is no need for a separation or purification of final energy requirements can be kept at minimum.